हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलमध्ये. गणपती उत्सव सुरू आहे आणि रोजच आपल्या बाप्पाला काहीतरी वेगळ्या-वेगळ्या आपण मोदकांचा नैवेद्य दाखवत असतो. तर असाच मी पण आज माझ्या बाप्पासाठी खव्याचे मोदक बनवलेले आहेत. बघू शकता तुम्ही आपले मोदक दिसायलाही एकदम सुंदर दिसत आहेत आणि तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चरही एकदम छान आलेलं आहे. आणि हे मोदक आपण फक्त खव्यापासून बनवलेले आहेत. हे मोदक खायला जितके टेस्टी लागतात ना, तितकेच हे मोदक बनवायलाही अतिशय सोपे आहेत आणि एकदम मोजक्या साहित्यामध्ये आपले हे खव्याचे मोदक घरच्या घरी बनवून होतात. अर्थातच आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे खव्याचे मोदक. तर हे खव्याचे मोदक झटपट आपण घरी कसे बनवायचे तर ते पटकन बघायला सुरू करूया. इथे मी 250 ग्रॅम इतका खवा घेतलेला आहे आणि हा खवा रूम टेम्परेचरचा आहे. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलेला खवा असेल तर तो एक 2 ते 3 तास आधी काढून वरती ठेवा आणि मग तो खवा आपण इथे वापरायला घेणार आहे. इथे मी एकदम मंद गॅसवरती सतत हलवत आपल्याला हा खवा भाजून घ्यायचा आहे. हा खवा आपल्याला असाच सोडायचा नाही आहे, नाहीतर हा खालतून लगेच करपायला सुरू होतो. त्यामुळे गॅसही आपल्याला बारीक ठेवायचा आहे आणि आपण सतत हा हलवत भाजून घेणार आहे. चला तर मग मी हा खवा भाजून घेते. हे बघा, खवा भाजता भाजता मला एक 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपला हा खवा जो आहे तर तो पूर्णपणे असा मऊ होतो. तर आपण याला सतत हलवत राहणार आहे जोपर्यंत याचा एक घट्ट असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत मला खवा परतता परतता आणि आता हा जो सगळा खवा आहे तर त्याचा कलरही चेंज झालेला आहे. पूर्वी एकदम असा पांढरा रंग होता त्याचा आणि आता याला एकदम बदामी रंग आलेला आहे आणि हा एकत्र असा मिळून पण येत आहे, म्हणजे त्याचा एक छान असा गोळा तयार होत आहे. तर एक गोळा तयार होतो याचाच अर्थ असा की आपला जो खवा आहे तर तो पूर्णपणे भाजून तयार आहे आणि हलवताना आपल्याला तो थोडासा हातांना घट्ट पण लागायला लागतो. तर जेव्हा तुम्हाला खवा असा हाताला घट्ट लागायला लागेल तर तेव्हा समजायचं की आपला हा खवा आहे तर तो व्यवस्थित भाजून तयार आहे. हे बघा, भाजलेला खवा मी एका डिशमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे, म्हणजे तो पटकन थंड होईल आणि त्याची जी भाजण्याची प्रक्रिया आहे ती पण पटकन थांबते. त्यासाठी आपल्याला हा असा एका प्लेटमध्ये काढून स्प्रेड करून घ्यायचा आहे, म्हणजे हा पटकन थंड होईल. हा खवा पूर्ण थंड झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीची प्रोसेस करणार आहे. मी हे सारण थंड करून घेते. तर तेवढ्या वेळामध्ये तुम्ही जर दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. खवामध्ये मी एक 2 ते 3 वेळा खालतीवरती केला होता तो पटकन थंड होण्यासाठी. तर आता तुम्ही बघू शकताय हा आपला खवा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि खवा थंड झाल्यानंतर तो थोडासा घट्ट होतो. हा आपला खवा आता मोदक बनवण्याच्या पुढच्या प्रोसेससाठी तयार आहे. चला तर मग काय करायचं ते बघूया आपण. इथे मी या आपल्या खव्यामध्ये एक अर्धा टीस्पून इतकी वेलचीची पूड घालणार आहे. त्याचबरोबर मी इथे जायफळ खिसून घालणार आहे. जायफळाची शक्यतो पूड करून नाही ठेवायची, ते जसं लागेल तेव्हा खिसून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तर तो अजून जास्त छान लागतो. तर इथे आपण फक्त वेलचीची पूड आणि जायफळ या 2च गोष्टींचा वापर करणार आहे. तर या 2 गोष्टींनीच आपला जो खव्याचा मोदक आहे त्याची टेस्ट खूप छान लागते. इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. साधारणतः एक अर्धी वाटी इतकी पिठी साखर मी घेतलेली आहे. इतकी आपल्याला लागणार नाही आहे, तर आपण त्यातली मोजून घालायची आहे. सुरुवातीला मी एक 4 टेबलस्पून इतकी पिठी साखर याच्यामध्ये घालणार आहे आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपण याची जी टेस्ट करून बघायचं आहे आपल्याला याला आणि त्यानंतर जर तुम्हाला अजून गोड लागलं तर तुम्ही अजूनही साखर ॲड करू शकता किंवा तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही साखर थोडीशी कमी घातलीत तरीसुद्धा चालेल. पण ही जी 4 टेबलस्पून इतकी साखर आहे तर ती आपल्या पाव किलो खव्यासाठी एकदम परफेक्ट आहे. साखर घालण्याआधी एक गोष्ट नक्की आपल्याला बघायची आहे की आपला खवा पूर्णपणे थंड झाला आहे की नाही. जर तुम्ही गरम खव्यामध्ये साखर घातलीत तर जो खवा आहे तर तो एकदम मऊ होतो आणि मग आपले जे मोदक आहेत ते व्यवस्थित बनणार नाहीत. त्याच्यासाठी खवा पूर्णपणे थंड आहे याची आपण
काळजी घेणार आहे. हे बघा, इथे मी ही जी साखर होती ती व्यवस्थित अगदी या खव्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. खव्याचा मगाचा कलर तुम्ही बघू शकताय आणि आता तुम्ही बघू शकताय साखर पूर्णपणे मिक्स झाली आहे, त्यामुळे खव्याचा कलर परत आपला पूर्वीसारखा दिसत आहे. हा असा माझ्याकडे छोटे मोदक बनवण्याचा साचा आहे, तर तोच मी घेतलेला आहे. याला आपण थोडंसं तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे आणि हे जे मोदकाचं सारण आहे तर आपण हे याच्यामध्ये भरायचं आहे आणि आपण हे सारण जे आहे ते एकदम दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे ते मोदकाच्या पूर्ण टोकापर्यंत व्यवस्थित पोहोचतं आणि आपल्या मोदकाचा जो शेप आहे तर तो पण एकदम व्यवस्थित निघतो. तर हे बघा, मी इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्हाला असं बोटांनी प्रेस करून हे जे सारण आहे ते पूर्ण आतपर्यंत ढकलायचं आहे आणि त्यानंतर हा पूर्ण साचा आपण या मोदकाच्या सारणाने भरून घेणार आहे. तर अशाच प्रकारे मी हे बाकीचेच पण जे होल्स आहेत ते पूर्ण भरून घेते. आपले सगळे पूर्ण साचा आपला भरून झालेला आहे. तर आता आपण उघडून बघूया की आपले खव्याचे मोदक कसे दिसत आहेत ते. हे बघा, आपले जे खव्याचे मोदक आहेत ते किती सुंदर दिसत आहेत आणि आपण प्रेस करून भरल्यामुळे ते सारण आपलं खव्याच्या मोदकाचं पूर्ण शेवटपर्यंत गेलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही आपला एकदम सुरेख असा खव्याचा मोदक तयार आहे. इथे बघा, टेक्स्चर पण याला इतकं सुंदर आलेलं आहे आणि हा एकदम आपण झटपट बनवलेला आहे. तर अशाच प्रकारे हे जे बाकीचे मोदक आहेत तर तेही मी काढून घेते आणि बाकी जे खव्याचं जे आपलं मिश्रण आहे तर त्याचे मी सगळे मोदक तयार करून घेते आणि मग आपण बघूया. बघा, माझे खव्याचे मोदक करून तयार आहेत. सगळे मोदक मी तयार करून घेतलेले आहेत. तर पाव किलो खव्यामध्ये आपले साधारणतः 26 मोदक बनवून तयार झालेले आहेत आणि हे दिसायला एकदम सुरेख दिसत आहेत आणि याची तुम्ही टेस्ट जरी बघितलीत ना तर तीही एकदम अप्रतिम लागते. तर तुम्ही याला केशरनी सजवू शकता किंवा याच्यावरती तुम्ही चांदीचा वर्क जरी लावलात ना तरीही आपले मोदक आहेत ते दिसायला खूप सुरेख दिसतात किंवा असेच जरी खाल्लेत तरी याची जी टेस्ट आहे ती एकदम अप्रतिम आहे आणि हे खव्याचे मोदक आपल्या बाप्पाला नक्कीच आवडणार. तर असे छानसे खव्याचे मोदक तुम्ही पण घरी करून बघा. तर तुमचे खव्याचे मोदक कसे झाले हे मला दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर अजूनही मोदकाचे बरेच सारे प्रकार आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. त्याची जी लिस्ट आहे तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे आणि तुमच्या स्क्रीनच्यावरतीही ती जी लिस्ट आहे त्याची लिंक येत आहे. तिकडे क्लिक करून पण तुम्ही बाकीचे पण मोदकांचे जे प्रकार आहे तर ते बघू शकता. जर तुम्ही दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर आपलं चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या नवीन रेसिपीज आहेत त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग अशाच एका छानशा रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद आणि गणपती बाप्पा मोरया.